Hello students, welcome to Pravin Academy. We are studying first topic from physics, that is rotational dynamics. This is the sixth lecture and here we are studying vertical circular motion. आणि vertical circular motion आपण using rod पाहणार आहोत. तर या ठिकाणी काय करायचं, एक रॉड घेतलेला आहे. तर हा जो रॉड आहे हा रिजिड आणि मासलेस रॉड असेल आणि या रॉडला पॉइंट मास अटॅच केलेला आहे. पॉइंट मास किती आहे, एम इतकं मास अटॅच केलेलं आहे. आणि या ठिकाणी आपण वर्टिकल सर्क्युलर मोशन पाहणार आहोत. तर या रॉडला मास अटॅच केलेला आहे, रॉडला मास असणार नाही आणि हा रॉड वर्टिकल सर्क्युलर मोशन परफॉर्म करतोय. तर आपण इथं काय पाहणार आहोत, हायेस्ट पॉइंटला व्हेलॉसिटी. तर हायेस्ट पॉइंटला व्हेलॉसिटी किती असेल बाबा, √2gr इतकी असेल. आणि हा जो लोएस्ट पॉइंट आहे या ठिकाणी व्हेलॉसिटी ही किती असते, √4gr इतकी व्हेलॉसिटी असणार आहे. आणि दोघांच्या ठिकाणचं टेन्शन, तर इथं हा हायेस्ट पॉइंटला टेन्शन म्हणजे काय, टीपी, आणि हा लोएस्ट पॉइंटचं टेन्शन याला काय म्हणायचं, टीएल. लोएस्ट पॉइंटला टेन्शन जास्त असेल, हायेस्ट पॉइंटला टेन्शन कमी असेल. तर इथं टीएल मायनस टीएच इज इक्वल टू किती असेल बाबा, 6 mg. टीएल मायनस टीएच इज इक्वल टू किती घ्यायचं, 6 mg इतकी व्हॅल्यू असेल. नेक्स्ट पॉइंट, स्पियर ऑफ डेथ. तर स्पियर ऑफ डेथ हा भाग तुम्ही सर्कसमध्ये स्टंट्समन असतात, तर हे मोटरसायकल वरून स्टंट करत असतात. तर या ठिकाणी असा एक मेटॅलिक स्पियर असतो. काय असतो, मेटॅलिक हॉलो स्पियर असतो आणि याला काय असते, नेट असते बाबा मेटलचे, म्हणजे पूर्ण मेटलचा नाही, आता बाहेरून पाहू शकतो अशा पद्धतीचा हा स्पियर असेल. ओके. आणि या स्पियर वरती हे मोटरसायकलिस्ट आहेत. तर हे मोटरसायकलिस्ट काय करतात बाबा, या स्पियरच्या आतमध्ये मोशन परफॉर्म करू शकतात. तर इनिशियली ते काय करतात, असं स्मॉलर सर्कल मध्ये मोशन करतात, मग हे मोठ्या सर्कल मध्ये करतात आणि मग हे अशी मोशन परफॉर्म करत असतात. काय करतात, अशा पद्धतीची मोशन परफॉर्म करत असतात. तर ही जी मोशन आहे ही मोशन कशामध्ये घेऊ शकतो आपण, स्पियर ऑफ डेथ मध्ये घेऊ शकतो. आणि ऍट लास्ट ते काय करतात, हे अशी मोशन परफॉर्म करत असतात. तर या पद्धतीची मोशन करत असताना या पॉइंटला, हा कोणता पॉइंट आहे बाबा, हायेस्ट पॉइंट, आणि हा कोणता पॉइंट आहे, लोएस्ट पॉइंट. तर यांचं स्पीड जास्त असतं हायेस्ट पॉइंटला. हायेस्ट पॉइंटला किती स्पीड असतं बाबा, VH इज इक्वल टू √gr इतकं असतं. याच्यापेक्षा स्पीड जास्तच असेल या पॉइंटला. जर याच्यापेक्षा स्पीड कमी असेल तर हा पर्सन असा फॉल होऊ शकेल. ओके. आणि लोएस्ट पॉइंटला स्पीड किती असेल बाबा, √5gr किंवा याच्यापेक्षा जास्त असेल. ओके. आणि इथं वापरता लिनियर स्पीड इज मोर फॉर लार्जर सर्कल्स. लार्जर सर्कल म्हणजे काय, हे अशी सुद्धा मोशन करू शकतात, हे असं आडवं. तर लार्जर सर्कलला V ची व्हॅल्यू जास्त असते आणि स्मॉलर सर्कल म्हणजे इथल्या इथं अशी मोशन करतील तर त्यावेळी ओमेगाची व्हॅल्यू जास्त असते. लिनियर स्पीड इज मोर फॉर लार्जर सर्कल्स आणि स्मॉलर सर्कल साठी कोणती व्हॅल्यू जास्त असते, अँग्युलर स्पीड जास्त असेल. ओके. तर इथं स्पियर ऑफ डेथ मध्ये जी मोशन असते, व्हर्टिकल सर्क्युलर मोशन असते, हे कशाचं एक्झाम्पल, स्पियर ऑफ डेथ मधील मोशन ही वर्टिकल सर्क्युलर मोशन असेल आणि ही मोशन नॉन युसीएम असते, युनिफॉर्म सर्क्युलर मोशन असत नाही. हिअर वी सी नेक्स्ट पॉइंट, कॉन्व्हेक्स ओव्हरब्रिज. तर या ठिकाणी मी एक कॉन्व्हेक्स ओव्हरब्रिज घेतलेला आहे. ब्रिज असा सुद्धा असू शकतो बाबा, हा प्लेनचा भाग झाला आणि हा सर्कलचा भाग झाला आणि व्हेइकल असं येऊन या ठिकाणी असं जात असेल. ओके. तर या ठिकाणी व्हेइकल ज्यावेळी टॉप पोझिशनला असेल तर नॉर्मल रिएक्शन वरती मास कोणत्या दिशेला असेल, वेट कोणत्या दिशेला असेल, डाऊनवर्ड डायरेक्शनला असणार आहे mg.
आणि सेंट्रीपेटल फोर्स डाऊनवर्ड डायरेक्शन असणार आहे. सेंट्रीपेटल फोर्स mv²/r. तर आता इथं कोणती व्हॅल्यू जास्त असेल बाबर? mg ची व्हॅल्यू जास्त असेल. कुणापेक्षा? n पेक्षा. तर mg मधून n वजा करायचा. n म्हणजेच काय? नॉर्मल रिएक्शन. mg मायनस n इज इक्वल टू किती व्हॅल्यू असेल बाबर? mv²/r म्हणजे सेंट्रीपेटल फोर्स इतकी व्हॅल्यू असेल. तर या ठिकाणी नॉर्मल रिएक्शन किती होईल बाबर? n इकडे घेतला, हे इकडे घेतला, mg मायनस mv²/r. तर नॉर्मल रिएक्शनची व्हॅल्यू mg मायनस mv²/r इतकी व्हॅल्यू मिळेल. तर यानुसार आपल्याला कोणती व्हॅल्यू मिळेल? नॉर्मल रिएक्शनची व्हॅल्यू मिळेल. म्हणजे व्हेइकल हे असं जात असताना व्हेइकल हे वरच्या बाजूला फेकलं जाईल, त्यामुळं व्हेइकलचं मास हे कमी भरेल. व्हेइकलचं मास कसं भरेल? कमी. तर यानुसार आपण अलॉंग कॉन्व्हेक्स ओव्हरब्रिज नॉर्मल रिएक्शन फाइंड आउट करू शकतो. आता त्याच पद्धतीनं इथं कॉन्केव्ह ओव्हरब्रिज असू शकतो. तर हे प्लेन आहे, हे प्लेन आहे, ब्रिज असा खाली असेल. तर याला व्हेइकल ऍट द बॉटम ऑफ कॉन्केव्ह ओव्हरब्रिज म्हणू शकतो. तर आता व्हेइकल ज्यावेळी कॉन्केव्ह ओव्हरब्रिज असेल तर त्या बाबतीत नॉर्मल रिएक्शन कशी असेल? अपवर्ड. वेट कुठं असेल? डाऊनवर्डला असणार आहे. सेंट्रीपेटल फोर्स कुठं असेल? अपवर्ड डायरेक्शनला. तर इथं n ची व्हॅल्यू जास्त असेल. n मायनस mg इज इक्वल टू काय घ्यायचं बाबा? mv²/r. तर इथं n ची व्हॅल्यू mg प्लस mv²/r. म्हणजे व्हेइकल असं खाली जात असताना या ठिकाणी व्हेइकलचं वेट जास्त भरेल, कारण हे सेंट्रीफ्युगल फोर्स खाली असेल, त्यामुळे वेट जास्त भरेल. म्हणून नॉर्मल रिएक्शन mg प्लस mv²/r कॉन्केव्ह ओव्हरब्रिजला. आणि कॉन्व्हेक्स ओव्हरब्रिज साठी नॉर्मल रिएक्शन कमी भरते आणि याची व्हॅल्यू इतकी असेल. Here we see some examples related to vertical circular motion. This is the first example. What is given here? A stone दिलेलं आहे. Its mass is 1 kg. म्हणजे इथं स्टोनचं मास किती दिलेलं आहे? 1 kg दिलेलं आहे. ओके. Is whirled in vertical circle. तर इथं ही एक अशी स्ट्रिंग घेतलेली आहे. स्ट्रिंगला हे स्टोन टाय केलेलं आहे आणि हा स्टोन व्हर्टिकल सर्कल मध्ये काय केलेला आहे? रिव्हॉल्व केलेला आहे. ओके. तर इथं मास 1 kg. तर या स्ट्रिंगची लेंथ म्हणजेच काय? रेडियस ऑफ सर्क्युलर मोशन दिलेलं आहे. रेडियस ऑफ सर्क्युलर मोशन किती दिलेलं आहे? 0.5 मीटर. 0.5 मीटर म्हणजे किती? हाफ मीटर दिलेलं आहे. आणि ऍक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी किती दिलेलं आहे? 10 मीटर पर सेकंड स्क्वेअर. तर या ठिकाणी काय विचारलेलं आहे? टेन्शन ऍट लोएस्ट पॉइंट, मिड पॉइंट आणि हायेस्ट पॉइंट. तर लोएस्ट पॉइंटला टेन्शन किती असेल बाबर? TL असेल. मिड पॉइंटला टेन्शन किती असेल? TM. आणि हायेस्ट पॉइंटला टेन्शन किती असेल? TH अशी व्हॅल्यू असेल. तर ही 3 टेन्शन्स फाइंड आउट करायची आहेत. तर आता लोएस्ट पॉइंट साठी टेन्शन साठी फॉर्म्युला TL इज इक्वल टू काय व्हॅल्यू घ्यायची? m इंटू VL²/r प्लस mg. VL म्हणजेच काय? व्हेलॉसिटी ऍट लोएस्ट पॉइंट. लोएस्ट पॉइंटला व्हेलॉसिटी किती आहे? √5gr. ब्रॅकेटचा काय घ्यायचा? स्क्वेअर/r प्लस mg. रूटचा स्क्वेअर म्हणजे आतली किंमत. तर इथं r ला एक r कॅन्सल. 5m इंटू g 5mg प्लस mg म्हणजे किती झालं? 6mg. तर या ठिकाणी 6 इंटू मास किती दिलेलं आहे? 1. g म्हणजे 10. तर 6 इंटू 10 म्हणजे किती आलं? 60 न्यूटन. तर हे टेन्शन ऍट लोएस्ट पॉइंट किती टेन्शन असेल बाबा? 60 न्यूटन इतकं टेन्शन असेल. ओके. याच्यानंतर हा हायेस्ट हायेस्ट पॉइंटच्या टेन्शन साठी फॉर्म्युला माहित आहे. काय फॉर्म्युला आहे? mVh²/r मायनस mg. mVh²/r मायनस mg हा फॉर्म्युला टेन्शन ऍट हायेस्ट पॉइंट म्हणजे पॉइंट इथं असेल तर स्ट्रिंग मध्ये टेन्शन TH न देतोय आणि TH ची व्हॅल्यू इतकी आहे. तर आपल्याला व्हेलॉसिटी ऍट हायेस्ट पॉइंट किती असते बाबर? √gr ब्रॅकेटचा काय घ्यायचा? स्क्वेअर. m इंटू √gr ब्रॅकेट स्क्वेअर/r मायनस mg. रूटचा स्क्वेअर म्हणजे आतली किंमत gr
तर इथं एका आरला एक आर काय झाला कॅन्सल, mg मायनस mg किती आलं 0. म्हणजे जस्ट सर्क्युलर मोशन करत असताना स्ट्रिंग मध्ये हायेस्ट पॉइंटला टेन्शन किती असेल 0 असेल. ओके. याच्यानंतर इथं 3 नंबरला आपण घेऊयात टेन्शन ऍट मिड पॉइंट, या ठिकाणचं टेन्शन. तर इथं टीएम म्हणूया. टीएम इज इक्वल टू एम इंटू व्हीएम स्क्वेअर अपॉन आर प्लस मास कुठे आहे बाबर, डाऊनवर्ड डायरेक्शनला आहे. म्हणजे इथं टेन्शन मध्ये मासचा काहीही संबंध येत नाही. टेन्शन ऍट मिड पॉइंट साठी हा फॉर्म्युला वापरायचा, एम व्हीएम स्क्वेअर अपॉन आर अशी व्हॅल्यू वापरते. आणि व्हीएम ची व्हॅल्यू किती असते बाबर, √3gr, इथं 3 लिहायचं. तर इथं आर ला एक आर काय झाला कॅन्सल. म्हणजे किती व्हॅल्यू मिळते बाबर 3mg. 3 इंटू एम किती आहे 1, जी किती आहे 10, म्हणजे किती झालं 30 न्यूटन. म्हणजे मिड पॉइंटला पार्टिकल जर असेल, टेन्शन इन द स्ट्रिंग हे किती असेल बाबर 30 न्यूटन इतकं असेल. तर यानुसार आपण काय फाइंड आउट केलेलं आहे, लोएस्ट पॉइंटचं टेन्शन किती आलं होतं 60 न्यूटन, हायेस्ट पॉइंटचं टेन्शन 0, मिड पॉइंटला टेन्शन किती आहे 30 न्यूटन, इतकं टेन्शन आपण फाइंड आउट केलेलं आहे. दिस इज द नेक्स्ट प्रॉब्लेम. तर या प्रॉब्लेम मध्ये काय दिलेलं आहे, एक बकेट दिलेलं आहे, ही अशी बकेट आहे. तर बकेट मध्ये वॉटर आहे. And what is done here, this bucket is revolved in vertical circle. ही अशी बकेट रिव्हॉल्व करतोय. ओके. तर बकेट ज्यावेळी हायेस्ट पोझिशनला येईल त्यावेळी या बकेट मधील वॉटर खाली पडता उपयोगी नाही. मग त्यावेळी ही बकेट जी आहे किती स्पीडनं रिव्हॉल्व केली पाहिजे, म्हणजे नंबर ऑफ रिव्हॉल्युशन्स पर मिनिट फाइंड आउट करायला सांगितलेलं आहे. काय कॅल्क्युलेट करायला सांगितलेलं आहे, नंबर ऑफ रिव्हॉल्युशन्स पर मिनिट कॅल्क्युलेट करायचे. ओके. तर आता या ठिकाणी ही जी स्ट्रिंग आहे, स्ट्रिंग न बकेटला बांधलेलं आहे. स्ट्रिंगची लेंथ किती दिलेली आहे बाबर 5 मीटर इतकी दिलेली आहे. ओके. आणि या स्ट्रिंगला ही बकेट बांधलेली आहे आणि ही रिव्हॉल्व केलेली आहे. तर या ठिकाणी किती रोटेशन झाले पाहिजेत बकेटची दर मिनिटाला असं विचारलेलं आहे. ओके. तर आता या ठिकाणी आपण हा फॉर्म्युला वापरूया. ज्यावेळी बकेट हायेस्ट पोझिशनला असेल त्यावेळी बकेटची मिनिमम व्हेलॉसिटी किती असेल, √5rg. तर इथं आर ची व्हॅल्यू 5 ठेवली, जी ची व्हॅल्यू किती आहे 9.8. 9.8 इंटू 5 म्हणजे किती व्हॅल्यू आली 49 आली. 49 चं स्क्वेअर रूट किती मिळालं 7 मीटर पर सेकंड. 7 इतकी व्हॅल्यू मिळाली. आणि व्हेलॉसिटी आहे म्हणून युनिट काय झालं मीटर पर सेकंड. आपल्याला सर्क्युलर मोशन मध्ये व्हेलॉसिटीसाठी हा एक फॉर्म्युला आहे, v इज इक्वल टू आर ओमेगा. तर या फॉर्म्युल्यावरून आपण कोणती व्हॅल्यू फाइंड आउट करायची, ओमेगाची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. ओमेगा इज इक्वल टू किती घेते v अपॉन आर अशी व्हॅल्यू घेते. तर v ची व्हॅल्यू ठेवते 7, आर किती आहे 5. तर ओमेगाची व्हॅल्यू किती मिळाली 7 अपॉन 5. आणि ओमेगाचं युनिट काय असेल रेडियन पर सेकंड. अजून एक फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला ओमेगासाठी. ओमेगा इज इक्वल टू काय घेतोय 2πn. n म्हणजे फ्रिक्वेन्सी. तर इथं n ची व्हॅल्यू ओमेगा अपॉन 2π. ओमेगाची व्हॅल्यू मी ठेवते किती व्हॅल्यू 7 अपॉन 5. 7 अपॉन 5 डिवायडेड बाय 2π म्हणजे किती झालं 7 अपॉन 10π. हे कुणाची व्हॅल्यू मिळाली फ्रिक्वेन्सी पर सेकंड म्हणजे हर्ट्ज मध्ये फ्रिक्वेन्सी मिळाली. तर आपल्याला फ्रिक्वेन्सी ही कशी फाइंड आउट करायची आहे, रोटेशन्स पर मिनिट फाइंड आउट करायचे. तर हे रोटेशन्स पर सेकंद मिळालेलं आहे. तर रोटेशन पर मिनिट फाइंड आउट करताना याला कितीनं मल्टिप्लाय करायचं, एन ला 60 न मल्टिप्लाय करायचं. तर 7 अपॉन 10π इंटू 60. तर इथं 0 ला 0 कॅन्सल. 7 इंटू 6 किती झालं 42 अपॉन पाय. पायची व्हॅल्यू 22 अपॉन 7. 7 कुठे घेतलं न्यूमरेटर मध्ये. 42 इंटू 7 अपॉन 22. तर इथं 2 न भाग घालवला 21 अपॉन 11 इंटू 7. तर ही व्हॅल्यू किती मिळते 147 अपॉन 11. तर इथं 147 ला 11 न डिवाइड करायचं किती आन्सर मिळेल 13.37 रोटेशन्स पर मिनिट मिळतील. मग या रोटेशन ही बकेट जर फिरवली तर या ठिकाणी वॉटर स्पिल होणार